तो तू ते कर नानको मासे मोडू माय बेबी तू ते कर एसको बेबी भी मोडको काढजा लागो डायरेक्ट पहाड़ पडो एक नाचो कोणा मस्त हलकटन माग पहाड़ पडो ओडयली का अरे हांव डान्सर तू माझं दिसतोय ना नाचपा ओय जाणा केदो नाचर ती एक वर्ष देर देश पळटो कोण लागली तू पण तुम जाणाय इतू हुशाल किते आलो ना इतू हुशालो आणि एसको स्लीप जान पड किते तो अंटू हांव नो कान्नो चलत नाही साने कान्नो आलो एकला तीन मला दिक पाळत बरेले जाणाय तुम्ही तीन मला दिक पाळटो आणि जाणाय तुम्ही पार्टी डायरेक्टर कोणती म्हणजे बाय लेट आणि लाईट लेफ्ट वन ताडले लेट आणि लाईट डायलेक्ट हा लेफ्ट आणि राईट मग लेफ्ट वन ताडले म्हटलं हा म्हटलं नुसत्या का लिंकित को केमो लेफ्ट वन ताडले गे पाड पडो आले अरे आस्वाद मरे यार के सारखे डायरेक्टर की तुले कोदोले दिंगा पाड पडो बायल मेळशी तोतो दोले पाड पडले जाणाय तुम्ही मिगे लीड हिरोईन कोणती लीड हिरोईन मिगे माय बाबा काका चालू झाले आगे नाही मिगे माय पाड ओळख आताच्या अनुस गायलोय सगळे भाषा कर मेळे म्हाका सिरियस म्हणा का मेळो आनी कोण बेबद म्हणा का मेळो सगळे भाषे मेळे साइड एक्टर मेळे हकले मेळे डायरेक्टर मेळे हकले मेळे कॉमेडियन मेळना अजून तो बाबा तू बिना का चोय त्या काम ब्रेकफास्ट कोता केसोलो पेस केल मरे आणि थोडे सुकी हापे आलो रे त्या बाजले सुट्टी हाम केले मी होस निगे करतो रे काय दिचे एल मरे माक माशे उन मारा बरे बरे माय बरे बरे तिथे तोदा पेट दे पाले टिंग टांग टांग आयटर मगो पैसे गाना बसना कोण येता टिंग टांग ए बोरड उडा जगे करू हाऊ कॉमेडी ऍक्टर आहे अनुस चलते कोण ऍक्च्युअली हा बितो स्वतः रे हाऊ इथे लागला बायलाने आवला रारी ये दिन किती चलता होय म्युझिक काय शोधतो ते नाही यायला पालो पार्किंग देर अरे हा फेर मरा क्रिकेट स्पिनर आहे स्पिनर स्टॉप कर पालो अरे टाइम आ गया स्पिनर बॉल स्पिन कोता हात त्यासोलो मला रोज भी गेलना मरे कॉमेडी मी आगे एजरू आतोय ये थाडाला हे कॉमेडी ते कॉमेडी असो हा हां ही कॉमेडी को गेली बोल झाडे पाल होईतो हाडा बेचुल मखर सांगत आपण कॉमेडी जाने तू कॉमेडी सांगत कॉमेडी सांगत बसून ते कॉमेडियन मेंगोट एक पहिला पांगोट ए पांगोट अरे बापरे तणकी तर म्हणत दोन दिलाई दोन दिलाई की तू साईबा बोगत साजरे अगो तुम त्या दोघांनी दोन नाही दोन जाणी एक मुडको दोन दिलाई मुडो किते लागतालो नाही ही कॉमेडी करतो मेल ना होईता आडू पडो तो गेलो तुझ्या हेडा नाव सांग पार्टी नाव सांगू आमको स्वतः माझ्या हॉस्पिटल फ्लायटीचे आणि हेड कोण होतो तुझ्या पार्टी नाव सांगत राहू का कॅन्सल सांगता की पेशंट पेशंट कोण हा पेशंट अगो अलकोडला तू नको पेशंट वर माशे राग होता सुसेग घे तुम जोगले आगोता आय तीन मला दिक पाडते बरेले ऐको जाय मग तुका कान सारखे कोण पार्टी नाव किती हा पहिलं पाडते नाव मारचा बुक आणि धोर बे बुक जेजाबाच्या पडशा आहे तो आठ पडला तो पण आता गोट तू आठ पडले पट आल्या दुसऱ्या पार्टीचे नाव दुसऱ्या पार्टी नाव माय माशे जेवण सांगू हे नाव किती माय माशेलेन सांग रगड्या कस्ता सांग ना सांगतो ना तो येली
तो आज उडगाचा टाइम झाली ते काय अरे दुसरी पार्टी नाव हा? दुसऱ्या पार्टीच्या नाव तिसऱ्या पार्टी नाव तू कित्या पोळा बाकीच्या कोणा आर यू डोमेस्टिक एनिमल यू कॅनॉट हिअर I can hear everything, each and everything. काना हिअर बडगाल हा, या बरं. तू कित्या पोळा कोण्या बडगा- बाकीच्या बडगा- बडगा- अरे बाकीच्या बडगा किती तू कित्या पोळा अरे पार्टी नाव किती रे तू पार्टी नाव सांग. नाव सांग. अगो रागो रागो संस्रा मोठ्या नाकाच्या रागो अगो यूके सो येदो लंडन सो येदो राक्षिणी तिसऱ्या पार्टी नाव तू कित्या पोळा